नवीन पनवेल येथील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या CKT विद्यालयाच्या इंग्लिश मीडियम प्राथमिक विभागात वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा गुरुवारी संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर सीताताई पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी संस्थेच्या वतीने शैक्षणिक वर्षात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा तसेच तालुका जिल्हा विभाग राष्ट्रीय स्तरावरील कला व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये चमकदार कामगिरी करत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि मेडल देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर सीताताई पाटील यांनी विद्यार्थ्यांना फक्त मोबाईल गेममध्ये डोके घालून न बसता आपल्यातील उपजत कलागुणांना विविध स्पर्धांमध्ये सहभागी होत त्याचे सादरीकरण करावे, त्यामुळे बौद्धिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुदृढ राखण्यात यशस्वी व्हाल असा मोलाचा सल्ला दिला. या पारितोषिक वितरण समारंभाला भाजपचे ज्येष्ठ नेते सदानंद पाटील, रोटरी क्लबच्या अध्यक्षा कल्पना नागावकर, सचिव सई पाळवणकर, सदस्य ऋग्वेद कानपिळे, संस्थेचे सहसचिव भाऊसाहेब थोरात, सुभाष मानकर, प्रशांत मोरे, कैलास सत्रे, नीरजा मॅडम, संध्या अय्यर, मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, लता बालसुब्रमण्यम, साक्षी पाटील, प्रिया नायर, स्नेहल कडम यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनींनी नृत्याविष्कार सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.